गुड मॉर्निंग, अ वेरी गुड मॉर्निंग डियर स्टूडेंट्स. माई सेल्फ योगेश कानडे, लेक्चरर एट धुळे चैरिटेबल सोसाइटीज इंस्टीट्यूट ऑफ फार्मसी, देवपुर धुळे. इन प्रीवियस लेक्चर वी हैव स्टडीड डेफिनेशन एंड क्लासिफिकेशन एंड द फर्स्ट क्लास, दैट इज फिनोथायाजिन्स. In today's lecture, we are going to see the remaining drugs which are used in treatment of psychosis. In that, the next class, that is your butyrophenones. If you see the structure properly, in this structure, you can see the structure of butyrophenon. Now, how? फ्लुरीन नंतर जी बेन्झिन रिंग प्रेझेंट आहे, त्या बेन्झिन रिंगपासून तर सी एच टूपर्यंत, जिथे फोर्थ पोझिशनला जो सी एच टू प्रेझेंट आहे, तिथपर्यंत जी रिंग आहे, जे स्ट्रक्चर आहे, दॅट इज द स्ट्रक्चर ऑफ युअर ब्युटिरोफिनॉन. फ्लुरीन सोडून, फ्लुरीन नंतर जी बेन्झिन रिंग आहे, त्या बेन्झिन रिंगपासून तर सी एच टू जो फोर्थ पोझिशनला प्रेझेंट आहे, तिथपर्यंत जी रिंग आहे, दॅट इज द स्ट्रक्चर ऑफ युअर ब्युटिरोफिनॉन. The drugs belonging to this class are haloperidol, triperidol, dropperidol, etc. First, we will see about haloperidol. If you see the structure of haloperidol, you can see that at fourth position, fluorine is present. जी पहिली बेन्झिन रिंग आहे, ब्युटिरोफिनॉनचा जो फोर्थ पोझिशनला जी बेन्झिन रिंग प्रेझेंट आहे, त्या बेन्झिन रिंगच्या फोर्थ पोझिशनला काय प्रेझेंट आहे? फ्लुरीन प्रेझेंट आहे. ब्युटिरोफिनॉनच्या सेकंड साईडला, जिथं सी एच टू आहे, जो फोर्थ पोझिशनला प्रेझेंट आहे, त्या फोर्थ पोझिशनला काय कॉम्प्लिकेटेड सबस्टिट्यूट ग्रुप प्रेझेंट आहे. मग कॉम्प्लिकेटेड सबस्टिट्यूट ग्रुप प्रेझेंट असल्यामुळे मी काय दिलं, प्रत्येक रिंगला सब नंबरिंग दिलं आहे. बघा, सी एच टू नंतर जी पहिली रिंग आहे, दॅट इज द रिंग ऑफ युअर पायपेरिडिन, त्या पायपेरिडिनला मी परत नंबरिंग दिलं आहे, स्टार्टिंग विथ युअर नायट्रोजन हेट्रो आयटम, दॅट फॉर 1, 2, 3, 4, 5 अँड 6. पायपेरिडिनची जी रिंग आहे, त्याच्या फोर्थ पोझिशनला परत दोन सबस्टिट्यूट ग्रुप प्रेझेंट आहे. एक फोर्थ पोझिशनला हायड्रॉक्सी ग्रुप प्रेझेंट आहे, आणि एक फोर्थ पोझिशनला बेन्झिन प्रेझेंट आहे, आणि बेन्झिनच्या पॅरा म्हणजे फोर्थ पोझिशनला काय आहे, क्लोरीन ग्रुप प्रेझेंट आहे, म्हणून मी त्याला परत सब नंबरिंग दिली आहे. नाव सी बिलो ॲट द केमिकल नेम प्रॉपरली. This is a very important structure for your annual examination, that is structure of your haloperidol, which is repeatedly asked. If you remember this chemical name, you can easily draw the structure of your haloperidol. First of all, remember the structure of your butyrophenon, that is benzene, C double bond O, CH2, CH2, CH2. That is the structure of your butyrophenon. Then give the numbering to the structure of butyrophenon. C double bond O ja tikani tithe 1 dya. CH2 second, CH2 la parat third position ani CH2 fourth position. Mi ata butyrophenon cha eka side la 1 2 3 4 numbers use kelet. Tar mi ja ves benzene la number denar hai 1 2 3 4 5 and 6, tar hyphen form madhe dyaycha. Hyphen manje kay? सुपरस्ट्रिक म्हणजे अप्पर साईडला एक कॉमा प्रेझेंट आहे, त्याला म्हणतात हायपेन. 1, 2, 3, 4, 5 अँड 6. नाव सी द फोर्थ पोझिशन, सी एच टूला जो फोर्थ आहे, तो मी पहिले चार बाहेर लिहिला आहे. नाव कॉन्सन्ट्रेट ऑन द केमिकल नेम ॲज वेल ॲज युअर स्ट्रक्चर. केमिकल नेममध्ये जो पहिला चार आहे, जो पहिला चार दिलेला आहे, दॅट डिनोट्स युअर ब्युटिरोफिनॉनची लास्ट सी एच टू पोझिशन आहे. ब्युटिरोफिनॉन जो सी एच टू आहे, जिथे चार दिला आहे, ती चौथी पोझिशन तो पहिला चार डिनोट करतो. देन देअर इज अ ब्रॅकेट, ब्रॅकेटमध्ये परत चार दिला आहे, हा चार काय डिनोट करतो? पायपेरिडिन रिंग जी प्रेझेंट आहे, ज्याच्यामध्ये नायट्रोजन हेट्रो आयटम प्रेझेंट आहे, त्याची जी फोर्थ पोझिशन आहे, तो सेकंड फोर्थ, तो फोर्थ पायपेरिडिनचा चौथी पोझिशन डिनोट करतो. मग पायपेरिडिनच्या चौथ्या पोझिशनला काय प्रेझेंट आहे? पॅराक्लोरोफिनिल. देअरफोर इन द ब्रॅकेट आय हॅव रिटन पॅराक्लोरोफिनिल. चौथ्या पोझिशनला काय? हायड्रॉक्सी. देअरफोर 4 हायड्रॉक्सी.
आणि कोणती बेसिक रिंग आहे, दॅट इज द स्ट्रक्चर ऑफ युअर पाय पेरिडीन. नाव आय हॅव कम्प्लिटेड द नेम ऑफ द सबस्टिट्यूट ग्रुप विच इज प्रेझेंट ॲट द फोर्थ पोझिशन ऑफ ब्युटिरोफिनॉन. देअरफोर आय एम कम्प्लिटिंग युअर ब्रॅकेट. अँड ॲट द लास्ट राईट डाऊन द नेम ऑफ युअर बेसिक स्ट्रक्चर दॅट इज 4-fluorobutyrophenone. दॅट इज द केमिकल नेम ऑफ युअर हॅलो पेरिडॉल. मी परत सांगतो एकदा, रिमेंबर द केमिकल नेम ॲज वेल अ स्ट्रक्चर. भरपूर मुलं ज्यावेळेस केमिकल नेम लिहितात दे हॅव अ कन्फ्युजन रिलेटेड विथ द पोझिशन ऑफ 4. इफ यू अंडरस्टूड द पोझिशन ऑफ 4 प्रॉपरली यू कॅन इझिली राईट डाऊन द केमिकल नेम ऑर फ्रॉम द केमिकल नेम यू कॅन ड्रॉ द स्ट्रक्चर. सगळ्यात सुरुवातीला काय केलं मी, त्याच्यामध्ये 4-fluorobutyrophenone आय हॅव कन्सिडर्ड ॲज अ बेसिक स्ट्रक्चर. 4-fluorobutyrophenone आय हॅव कन्सिडर्ड ॲज अ बेसिक स्ट्रक्चर. आय हॅव गिवन द नंबरिंग. जी बेन्झिन रिंग प्रेझेंट त्याला 1-2-3-4-5-6 दॅट आय हॅव गिवन द नंबरिंग. CH2 पासून मी स्टार्टिंग नंबरिंग केली, 1-2-3-4 नंबरिंग दिली. मग ब्युटिरोफिनॉनचा जो फोर्थ पार्ट आहे, एका पार्टला फ्लोरिन प्रेझेंट आहे आणि एका फोर्थ पार्टला एक कॉम्प्लिकेटेड सबस्टिट्यूट ग्रुप प्रेझेंट आहे, त्यामुळे मी त्याला परत सब नंबरिंग, प्रत्येक रिंगला मी सब नंबरिंग दिली आहे. केमिकल नेम लिहत असताना जो पहिला 4 आहे तो 4 काय डिनोट करतो, ही जी CH2 पोझिशनला जो 4 प्रेझेंट आहे तो 4 तो CH2 डिनोट करतो. त्याच्यानंतर परत ब्रॅकेट आहे, ब्रॅकेटमध्ये जो 4 आहे तो 4 काय करतो, पायरिमिडीनच्या ज्या चौथ्या पोझिशनला जे सबस्टिट्यूट ग्रुप प्रेझेंट आहे तो 4 त्याला डिनोट करतो, पाय पेरिडीनची चौथी पोझिशन. पाय पेरिडीनच्या चौथ्या पोझिशनला काय प्रेझेंट आहे, एका साईडला पॅराक्लोरोफिनिल प्रेझेंट आहे. देअरफोर आय हॅव रिटन पॅरा मीन्स फोर्थ पोझिशन, पॅराक्लोरोफिनिल. चौथ्या पोझिशनला काय अजून हायड्रॉक्सी, देअरफोर 4-hydroxy. आणि बेसिक स्ट्रक्चर काय, दॅट इज युअर पाय पेरिडीन. ॲट द लास्ट बेसिक रिंग दॅट इज 4-fluorobutyrophenone. दॅट कम्प्लीट्स युअर स्ट्रक्चर अँड केमिकल नेम ऑफ युअर हॅलो पेरिडॉल. प्रॉपर्टीज, इट इज व्हाईट टू फेंटली येल्लोइश, ॲमॉर्फरस ऑर मायक्रोक्रिस्टलाईन पावडर. इट इज ओडरलेस अँड टेस्टलेस. इट इज सोल्युबल इन क्लोरोफॉर्म, स्पायरिंगली सोल्युबल इन इथेनॉल, स्लाइडली सोल्युबल इन इथर, बट प्रॅक्टिकली इनसोल्युबल इन वॉटर. यूजेस ॲज अन अँटीसायकॉटिक, इट इज यूज्ड इन ट्रीटमेंट ऑफ मॅनिया, सिझोफ्रेनिया, बिहेवियरल डिसऑर्डर्स, सिवियर एंग्झायटी एक्सेट्रा. हॅलोपेरिडॉल इज ऑल्सो यूज ॲज अ अँटीमेटिक टू कंट्रोल नॉशिया अँड वोमिटिंग. हॅलोपेरिडॉल इज यूज्ड टू गेट रिलीफ फ्रॉम इनट्रॅक्टेबल हीट कफ. इट इज ऑल्सो यूज्ड टू पोटेन्शिएट द इफेक्ट्स ऑफ युअर अनाल्जेसिक्स अँड बार्बिच्युरेट्स लाईक फिनोबार्बिटोन, पेंटोबार्बिटोन, थायोपेंटॉन एक्सेट्रा. स्टॅबिलिटी स्टोरेज, इट इज अफेक्टेड बाय मॉइश्चर, एअर अँड लाईट, हेन्स स्टोर्ड इन टाईटली क्लोज्ड लाईट रेजिस्टंट कंटेनर्स. ऑफिशियल प्रिपरेशन, हॅलोपेरिडॉल इंजेक्शन IPBP, हॅलोपेरिडॉल टॅबलेट IPBP, हॅलोपेरिडॉल ओरल सोल्युशन दॅट इज ऑल्सो ऑफिशियल इन युअर IP and BP. ब्रँड नेम्स, हॅलिडॉल, रेलिनेन्स, सिनॉम, ट्रॅनकोडोल आर द ट्रेड नेम्स ऑफ युअर हॅलोपेरिडॉल. देन द नेक्स्ट ड्रग दॅट इज युअर ट्रायपेरिडॉल, ऑर इट इज ऑल्सो नोन ॲज ट्रायफ्लूपेरिडॉल. ट्रायपेरिडॉल ऑर ट्रायफ्लूपेरिडॉल. प्रॉपर्टीज, इट इज व्हाईट ॲमॉर्फरस ऑर क्रिस्टलाईन पावडर, ओडरलेस अँड टेस्टलेस. इट इज स्लाइडली सोल्युबल इन वॉटर, सोल्युबल इन अल्कोहोल. इट इज बिलॉंगिंग टू द क्लास ऑफ ब्युटिरोफिनॉन्स. देअरफोर यूजेस सेम ॲज ऑफ युअर हॅलोपेरिडॉल, दॅट इज अँटीसायकॉटिक एजंट, अँटीइमेटिक,
टू गेट रिलीफ फ्रॉम इंट्रैक्टेबल ही कफ, टू पोटेंशिएट द इफेक्ट्स ऑफ एनाल्जेसिक्स एंड बारबिट्यूरेट्स, स्टेबिलिटी स्टोरेज, इट डार्कन्स ऑन एक्सपोजर टू लाइट, हैंस स्टोर्ड इन वेल क्लोज्ड लाइट रेजिस्टेंट कंटेनर्स, ऑफिशियल प्रिपरेशन ट्राइफ्लूपेरिडॉल टैबलेट विच इज ऑफिशियल इन योर ब्रिटिश फार्माकोपिया है, ब्रांड नेम्स, साइकोपेरिडॉल इज अ फेमस ट्रेड नेम ऑफ ट्राइपेरिडॉल, देन मिसलेनियस ड्रग्स इन दैट द फर्स्ट वन दैट इज योर थायोथिक्सिन, प्रॉपर्टीज ऑफ थायोथिक्सिन, इट इज वाइट क्रिस्टलाइन पाउडर, ओडरलेस, इट इज सोल्यूबल इन क्लोरोफॉर्म, इन एसीटोन, बट प्रैक्टिकली इन सोल्यूबल इन वॉटर, स्टेबिलिटी स्टोरेज, इट इज एफेक्टेड बाय लाइट, हैंस स्टोर्ड इन वेल क्लोज्ड लाइट रेजिस्टेंट कंटेनर्स, यूजेस, इट इज यूज इन ट्रीटमेंट ऑफ एक्यूट एंड क्रोनिक सिजोफ्रेनिया, इट इज यूज टू कंट्रोल नौशिया, वोमिटिंग, टेंशन एंड एंग्जाइटी, ऑफिशियल प्रिपरेशन थायोथिक्सिन कैप्सूल यूएसपी, थायोथिक्सिन इंजेक्शन यूएसपी, थायोथिक्सिन ओरल सोल्यूशन यूएसपी, ब्रांड नेम्स, नावेन इज अ फेमस ट्रेड नेम ऑफ थायोथिक्सिन, लास्ट ड्रग दैट इज योर ऑक्सीपर्टिन, प्रॉपर्टीज, इट इज वाइट क्रिस्टलाइन पाउडर, ओडरलेस एंड बिटर इन टेस्ट, इट इज स्लाइडली सोल्यूबल इन वॉटर एंड अल्कोहल, सोल्यूबल इन क्लोरोफॉर्म एंड एसीटोन, यूजेस, इट इज यूज एज एंटी साइकोटिक एजेंट इन ट्रीटमेंट ऑफ साइकोसिस, स्टेबिलिटी स्टोरेज कंडीशन, इट इज एफेक्टेड बाय लाइट, इट शुड बी स्टोर्ड इन वेल क्लोज्ड लाइट रेजिस्टेंट कंटेनर्स, ऑफिशियल प्रिपरेशन ऑक्सीपर्टिन टैबलेट यूएसपी, ऑक्सीपर्टिन इंजेक्शन यूएसपी, ब्रांड नेम्स, फोरिट, इंटीग्रीन, ऑर्पिटिल आर द ट्रेड नेम्स ऑफ ऑक्सीपर्टिल. हियर वी कंप्लीट योर चैप्टर दैट इज एंटीसाइकोटिक एजेंट्स दैट इज योर मेजर ट्रैंक्विलाइजर्स. द सेकेंड पार्ट इन दिस लेक्चर इज रिलेटेड विथ एंग्जाइटी. एंग्जाइटी इज एन और इट इज डिफाइंड एज अनप्लीजेंट फीलिंग और फीलिंग ऑफ अनसर्टेनिटी, फीलिंग ऑफ फियर, दैट इज अनप्लीजेंट फीलिंग्स. इट कैन बी रिलेटेड विथ अनसर्टेनिटी, इट कैन बी रिलेटेड विथ फियर. दिस इज एन अनप्लीजेंट स्टेट ऑफ टेंशन विथ एन एंटीपिशन ऑफ डेंजर. Whenever a person is having a feelings of uncertainty or having a feeling of fear, these feelings are generated along with a stage of danger. The characteristics of anxiety include tiredness, losing of body balance, abnormal or irregular heartbeats, or you can say rapid heartbeats, indigestion, headache, muscle ache, insomnia, excessive sweating, etc. These are the symptoms of your anxiety or characteristics. What are the characteristics? Tiredness, losing body balance, abnormally rapid or irregular beating of the heart, indigestion, headache, muscle ache, insomnia, excessive sweating. आपण ज्यावेळेस घाबरतो त्यावेळेस आपल्याला घाम सुटतो, आपल्या हार्टबीट्स इन्क्रीज होतात, त्याच्यानंतर वी डू नॉट हॅव अ डायजेशन प्रॉपरली, इन्सोमनिया होतं, यू विल हॅव अ बॉडी एक एक्सेट्रा.
दैट आर द कैरेक्टरिस्टिक्स ऑफ एंग्जाइटी. एंग्जाइटी इज एसोसिएटेड विथ ऑलमोस्ट ऑल इमोशनल डिसऑर्डर्स एंड फ्रिक्वेंटली विथ फिजिकल इलनेस. इट इज सेड दैट एंग्जाइटी इज अ स्टेट विच इज एसोसिएटेड विथ ऑल द स्टेजेस ऑफ इमोशंस और इट इज एसोसिएटेड विथ ऑल द स्टेट्स ऑफ इमोशनल डिसऑर्डर्स एंड इट इज पर्टिकुलरली ऑकरिंग विथ फिजिकल इलनेस. एंटी एंग्जाइटी एजेंट्स और एंजियोलाइटिक्स और माइनर ट्रैंक्विलाइजर्स. द ड्रग्स विच रिलीव्स स्ट्रेस, टेंशन, एंग्जाइटी, हेजिटेशन, वरी, फियर, दे आर नोन एज एंटी एंग्जाइटी ड्रग्स और एंजियोलाइटिक्स और माइनर ट्रैंक्विलाइजर्स. एंजियोलाइटिक्स कंट्रोल द इफेक्ट्स ऑफ स्ट्रेस एंड द फीलिंग्स ऑफ डिसकम्फर्ट, टेंशन, फियरफुल एंटिपेशन ऑफ अनटूवर्ड इवेंट्स, dysphoria in patients with neurosis and mild depressive states. These drugs are also referred as minor tranquilizer to distinguish them from major tranquilizers. Now in the previous video we have seen that antipsychotics are also known as major tranquilizers, while your anti-anxiety agents or anxiolytics are known as minor tranquilizers. Therefore, in examination, if a question is classified tranquilizers, see, classified tranquilizers with suitable examples, at that time you have to write down the classification of both major tranquilizers as well as minor tranquilizers. Write down Roman 1, major tranquilizers, write down the classification of major tranquilizers. After that, completing major tranquilizers, give Roman 2, give the heading minor tranquilizers and write down the classification of minor tranquilizers. Major tranquilizers, mother, you will write down the classification of antipsychotics. In minor tranquilizers, you will write down the classification of your anxiolytics or anti-anxiety drugs. Anti-anxiety drugs are mainly classified into three classes. Benzodiazepines, that is diazepam, nitrazepam, lorazepam, chloraldiazepoxide. Second class, propandiol carbamates, example meprobamate. Third class, that is miscellaneous, example buspiron, hydroxyzine. This is the classification of your anxiolytics. Now in this, the first two classes, that is benzodiazepine derivatives and propandiol carbamates, the drugs belonging to these two classes we have already studied in your hypnotics and sedatives. For the drugs belonging to the class of benzodiazepines like diazepam, nitrazepam, lorazepam, chloraldiazepoxide and meprobamate, that is propandiol carbamates, you have to refer the chapter of your hypnotics and sedatives. After barbiturates, I have completed the class, that is benzodiazepines. And at the last, in hypnotics and sedatives, we have seen the drug, that is your meprobamate. Here we complete your chapter antipsychotics and anti-anxiety agents. Thank you.